पावसाळ्यामध्ये व्हेज सूप असं बनवा की सर्वजण मागून मागून पितील, इतकं टेस्ट होतं. त्यासाठी कढईमध्ये तूप टाकायचं, लसूण टाकायचं, हिरवी मिरची टाकायची, फ्राय करायचे, कांदा टाकायचा, फ्राय करायचा, आवडीनुसार सर्व भाज्या टाकून घ्यायच्या, त्याला 2-3 मिनटं फ्राय करायच्या, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, टमॅटो सॉस टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं, पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, ब्लॅक पेपर पावडर टाकायची, कॉर्नफ्लॉवरची थोडं पाणी टाकून मिक्स करून ते बी टाकून घ्यायचं, लिंबाचा रस टाकायचा, वरून कोथिंबीर टाकायची. एकदम गरमागरम हे टेस्टी सूप तयार झालं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.